आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 135व्या जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त शहरात मोटर रॅली काढून जयंती उत्साहात साजरी करण्यात आली। पाहूयात। समाज मंदिर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली। शहरातील मुख्य रस्त्याने ही रॅली मार्गस्थ झाली। राजा शिवाजी चौक इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसंच गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आलं। यावेळी बुद्ध वंदना, धम्मपालन गाथा, भीमास्तुती आदी प्रार्थना घेण्यात आली। भीमसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता।